तर आज आपण बघणार आहोत की महावितरण ॲप कसं यूज करायचं. महावितरण ॲपवरती लॉग इन कसं करायचं, युजर नेम पासवर्ड कसा बनवायचा व आपली जी घरगुती बिलं असतात, परत उद्योगीचे औद्योगिक परत शेतीचे हे बिल आपल्याला कसं बघायचं, कसं पाहायचं महावितरण ॲपवरून, हे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय तो कमेंट्समध्ये कळवा. तर चला व्हिडिओ सुरू करू. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर उघडायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये महावितरण मोबाईल ॲप म्हणून असं सर्च करायचं आणि हे महावितरण ॲप येईल, ते क्लिक करून तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे फक्त 7.3 MBचं आहे डाउनलोड. तर डाउनलोड झाल्यानंतर तुमचा ग्राहक क्रमांक, तर माझा ॲप डाउनलोड झालेला आहे. मी ओपन करून घेतो. तर तुमचा ग्राहक क्रमांक आहे तो लक्षात ठेवायचा, 34ने चालू होतो तो. लॉगिन नेम आणि पासवर्ड हे कसं बनवायचं, तर तुम्हाला पहिल्यांदा गेस्टवरती जाऊन अकाउंट काढायला लागेल. सिंगअप म्हणायचं आणि इथं तुम्हाला कंझ्युमर नंबर हा तुमचा, परत मोबाईल नंबर, ईमेल ID आणि लॉगिन नेम आणि पासवर्ड टाकून सबमिट करायचं. तर मी टाकून घेतो लवकर, तुम्ही पण टाकून घ्या. तर मी अकाउंट काढून घेतलेलं आहे. तर लॉगिन नेम हे जे तुम्ही तिथं गेस्टमध्ये टाकलेलं आहे, लॉगिन नेम आणि कन्फर्म पासवर्ड केलेला आहे, तो इथं टाकून घ्यायचा लवकर. तर मी टाकून घेतलेला आहे लॉगिन नेम आणि पासवर्ड. तर सरळ लॉग इन करायचं आणि तुमच्या समोर असं स्क्रीन येईल. त्या नावावरून मीटर आहे, तो नाव येईल इथे. आणि हो का, तुम्हाला चालूचं तुमचं बिल हे बघता येईल. आपलं जो तुम्ही ज्या एरियातून आहात ना, तो इथं कोड येईल 6343, तो विलेज कोड असेल. आणि जर तुम्ही इथं रिडिंग आलं नाही, तुमचा मोबाईल नंबर जर तुमच्या मीटरला लिंक असेल, तर तुम्हाला मेसेज येतो रिडिंग किती घेतले किती नाही. तो मेसेज आला तर मग तुम्ही करू शकता. आणि रिडिंग नेणं शक्य नसेल तर तुम्हाला मेसेज पण येतो की रिडिंग घेतलं नाही, तुम्ही मोबाईल ॲपद्वारे तुम्ही रिडिंग सबमिट करू शकता. तर इथे ते नंबरला हा ऑप्शन आहे रिडिंग सबमिटचा. तर इथं याच्यावरती क्लिक करून तुम्ही ओके, वेट. तुम्हालाही असा प्रॉब्लेम येऊ शकतो, तर सेटिंगमध्ये जाऊन मोबाईल ॲप परमिशन ओपन करायचं क्लिक करून आणि नंतर त्यामध्ये महावितरण ॲप निवडायचं. निवडल्यानंतर महावितरण ॲपमध्ये लोकेशन येईल, तर त्या लोकेशनला ऑलवेज ऑन करायचं. तर मग हे ओपन होईल ॲप, म्हणजे फोटो काढण्यास परमिशन त्याला भेटेल. तर तुम्ही कुठून फोटो काढाल तर लोकेशन तो कॅप्चर करेल. तर व्हिडिओ एन्जॉय करा. ज्यावेळेस तुम्हाला कुठल्या महिन्याचा मेसेज आला तर तुम्हाला रिडिंग टाकता येईल. हे जॉब असतात, त्या जॉबलाच तो चालू होतं रिडिंगचं, ते जॉबप्रमाणे असतं. मग तर इथं KWH टाकून मीटरवरती जो KWH आहे तो टाकून मीटरचा फोटो घेऊन रिडिंग सबमिट करायचं. आमचं तर रिडिंग नेलं आहे, त्यामुळे मी काय नाही करत. तर तुम्हाला काय कंप्लेंट्स करायचे असेल तर ते कंप्लेंट्स करा येतील. परत जर तुमचा ट्रान्सफॉर्मर हा खराब झाला असेल तर त्या रिपोर्ट करून हे करता येते. नंतर जर तुम्ही कधी बिल भरले ते तुम्हाला हिस्ट्री पण दाखवेल, पेमेंट हिस्ट्री, बिलिंग हिस्ट्री वगैरे सर्व. तर हे बघा, ते सर्व काय येतं आहे, पेमेंट हिस्ट्री, किती तारखेला किती पैसे भरले, कधी ऑनलाईन कसे हे सर्व येते. परत नंतर तुम्हाला अपडेट कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ते करता येतं. तुम्हाला काय अडचण येत असेल तर इथं सपोर्ट आहे बघा त्यांचा 24 तास, तुम्ही कधी त्यांना कॉल लावून हे करू शकता. कंप्लेंट तुम्ही काय, तुमची जे कंप्लेंट आहे ती कंप्लेंट तुम्ही ऑनलाईन करू शकता. किंवा तुम्हाला वाटत असेल तुमचं रिडिंग जास्त आहे, मीटर फॉल्टी आहे, किंवा कोणाविषयी तुम्हाला तक्रार असेल तर ते तुम्ही या ॲपवरून कंप्लेंटद्वारे 2 नंबरला ऑप्शन आहे, त्या कंप्लेंटद्वारे तुम्ही ते कळवू शकता. नंतर तुमची कॉन्टॅक्ट डिटेल आपलं अपडेट करायची असेल तर ते तुम्ही करू शकता. मीटर तुम्हाला आता सांगितलेलं मीटर रिडिंग
परत तुमचे कुठल्या फीडरला कुठल्या ट्रान्सफॉर्मरवर तुमचे कनेक्शन आहे त्याची इन्फॉर्मेशन कळते. परत नंतर तुम्हाला MSCB जे कॉन्टॅक्ट हेल्पलाईन मिळेल. तुमच्या जवळ कुठं आहे MSCB ऑफिस ते तुम्हाला तिथं दाखवेल. बिल कॅल्क्युलेटर नंतर तुम्हाला वाटत असेल की आता एवढं रिडिंग पडलं आहे तर ह्याचं बिल किती येईल. साधारणपणे तुम्हाला वाटत असेल की आम्हाला बिल येण्याच्या आधीच पैसे भरू वाटतात तर ते रिडिंग तुम्ही KWH तिथे टाकून ते तुम्हाला करता येईल. जर तुम्हाला ते बघायचं असेल तर मला कमेंट्समध्ये कळवा. त्यावरील मी एक व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला जर फोनवरून ऑनलाईन पे बिलवरून तुम्हाला जर तुमचा मोबाईल नंबर लिंक करायचा असेल तुमच्या मीटरला तर तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. मी लगेच व्हिडिओ बनवेल. तर भावा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला संबंधित पाहिजे ते मला कळवा कमेंट्समध्ये. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. तर फर्स्ट टाईम असा व्हिडिओ बनवल्यामुळे माझे लिफ्ट प्रॉब्लेम झालेला आहे, तर ते लिफ्ट प्रॉब्लेमला इग्नोर करा.